गुड मॉर्निंग स्टुडंट्स. लास्ट व्हिडिओमध्ये आपण ॲडव्हान्टेजेस आणि डिसॲडव्हान्टेजेस ऑफ फिल्टर्स आपण स्टडी केले. त्याच्यामध्ये आपण एल टाईप फिल्टर असेल किंवा पाय टाईप फिल्टर असेल ते पाहिलं होतं. याच्यानंतर आज आपल्याला पाहायचं व्होल्टेज रेग्युलेटर्स. बघू, व्होल्टेज रेग्युलेटरमध्ये आपल्याला लोड रेग्युलेशन आणि लाईन रेग्युलेशन. अगोदर आपण लोड रेग्युलेशन पाहणार आहोत आज. बघू त्याच्या अगोदर व्होल्टेज रेग्युलेटर का गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे डीसी पॉवर सप्लाय विथ ट्रान्सफॉर्मर, रेक्टिफायर अँड फिल्टर प्रोव्हाइड डीसी सप्लाय, बट इट इज नॉट अ कंप्लीट पॉवर सप्लाय बिकॉज ऑफ इट्स पुअर रेग्युलेशन. आपण पाहिले की डीसी पॉवर सप्लाय किंवा एसीचं कन्व्हर्जन डीसीमध्ये करत असताना आपण त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर यूज केला, रेक्टिफायर यूज केला, फिल्टर यूज केला आणि त्याच्यापासून आपण एक डीसी आउटपुट मिळवलं, बरोबर आहे. परंतु हा जो पॉवर सप्लाय आहे हा याचं जे रेग्युलेशन आहे, रेग्युलेशन म्हणजे काय, जे की एक कंटिन्युअस करंट जो आपल्याला मिळत असतो, डीसी करंट असेल किंवा डीसी व्होल्टेज असेल, ते रेग्युलेशन प्रॉपर नाही, बरोबर आहे. त्याची क्वालिटी कशी आहे, पुअर आहे. त्यासाठी त्यांनी काय सांगितले की आपल्याला ते व्होल्टेज रेग्युलेशन त्याच्यामध्ये कुठले कुठले समजा आणखीन काही टर्म्स आहेत जे आपल्याला प्रॉपर रेग्युलेशन मिळवून देईल, त्याचा आपण इथे स्टडी करणार आहोत. त्यांनी काय म्हटलं, दिस इज नोन ॲज अनरेग्युलेटेड पॉवर सप्लाय. हा जो पॉवर सप्लाय आहे हा कसा आहे, अनरेग्युलेटेड आहे, हा कम्प्लिटली रेग्युलेटेड नाही. इट हॅज पुअर लोड रेग्युलेशन, पुअर लाईन रेग्युलेशन अँड पुअर टेम्परेचर रेग्युलेशन, which means the DC output voltage varies with load or load current and it also varies with main fluctuations. मेन फ्लक्च्युएशन म्हणजे काय, जे की बाबा जे आपण आपले जी डीपीवरून किंवा ज्याला म्हणतो आपण ट्रान्सफॉर्मरवरून येणारी जी लाईट आहे त्याचे जे एसी व्होल्टेज आहे, समजा 230 व्होल्ट असेल एसी आपल्या घरामध्ये येणारं, तर ते कधी 210 आहे, ते कधी 220, 222, कधी 231, 32, म्हणजे याचा अर्थ त्याच्यामध्ये कंटिन्युअस फ्लक्च्युएशन येऊ शकतात. तर हे जे काही फ्लक्च्युएशन्स आहेत या सगळ्यांना ओव्हरकम करून एक कंटिन्युअस एक रेग्युलेटेड पॉवर सप्लाय आपल्याला कसा मिळवता येईल ते आपल्याला याच्यामध्ये स्टडी करायचे. रेग्युलेटेड डीसी सप्लाय मेंटेन्स द आउटपुट व्होल्टेज कॉन्स्टंट irrespective of AC mains and load variations known as regulated power supply. रेग्युलेटेड पॉवर सप्लाय म्हणजे काय, तर ज्याच्यामध्ये आउटपुट व्होल्टेज जे आहे, जे आपण डिव्हाइस समोर कनेक्ट करणार आहोत, इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस कुठलेही असू दे, टीव्ही असेल, मोबाईल असेल किंवा कम्प्युटर असेल, हे जे काही डिव्हाइसेस आहेत या डिव्हाइसेसला मिळणारं जे व्होल्टेज आहे त्याला म्हणतो आपण आउटपुट व्होल्टेज, जे आपल्याला डीसी किंवा रेग्युलेटेड पॉवर सप्लाय करून मिळणार आहे ते आउटपुट व्होल्टेज कॉन्स्टंट ठेवण्याचं काम करते. जरी एसी मेन्समध्ये फ्लक्च्युएशन आले किंवा लोड व्हॅरिएशन जरी झालं तरी त्या ठिकाणी आपला जो पॉवर सप्लाय आहे, रेग्युलेटेड पॉवर सप्लाय, तो आपल्याला कॉन्स्टंट आउटपुट व्होल्टेज प्रोव्हाइड करेल. त्यालाच म्हणतो आपण रेग्युलेटेड पॉवर सप्लाय. आता बघू आपण लोड रेग्युलेशन, याला कशाला म्हणायचं. लोड रेग्युलेशन इज एक्सप्रेस्ड इन टर्म्स ऑफ पर्सेंटेज. पर्सेंटेजच्या फॉर्ममध्ये याला आपण एक्सप्रेस करतो. कसं ते आपण बघणार आहोत. इट इज डिफाईन्ड ॲज द चेंज इन आउटपुट व्होल्टेज वेन द लोड करंट चेंजेस फ्रॉम मिनिमम टू मॅक्झिमम. त्यांनी काय म्हणले, याला डिफाईन कसं करतो आपण, द चेंज इन आउटपुट व्होल्टेज, बरोबर आहे, वेन द लोड चेंजेस फ्रॉम मिनिमम टू लोड करंट चेंजेस फ्रॉम मिनिमम टू मॅक्झिमम. म्हणजेच काय, इन टर्म्स ऑफ लोड रेजिस्टन्स. लोड रेजिस्टन्स म्हणजे कुठला, हा जो त्या डिव्हाइसचा रेजिस्टन्स आहे त्याला म्हणतो आपण लोड रेजिस्टन्स. फॉर एक्झाम्पल, समजा आपण फॅन किंवा मोबाईल कनेक्ट केलेला आहे एका चार्जिंग करण्यासाठी, किंवा फॅन आपण एक डीसी फॅन आहे ज्याला आपल्याला या ठिकाणी हवा घेण्यासाठी समजा लावायचा आहे, तर त्या डीसी फॅनचा जो रेजिस्टन्स आहे त्याला म्हणायचं लोड रेजिस्टन्स, बरोबर आहे. मग त्यांनी काय म्हणलं, इन टर्म्स ऑफ लोड रेजिस्टन्स मिनिमम लोड करंट इज टेकन वेन नो लोड इज कनेक्टेड अक्रॉस द आउटपुट ऑफ पॉवर सप्लाय अँड maximum current flows when minimum load resistance is connected as shown in figure. It is known as full load. म्हणजे काय, एकदा त्यांनी काय केले, VNL हे जे आउटपुट आहे हे कधीचं आहे, ज्यावेळेस लोड रेजिस्टन्सच कनेक्ट केलेला नाही, म्हणजे 0 आहे, त्यावेळेसचं आउटपुट त्याला म्हणायचं VN म्हणजे नो लोड, NL म्हणजे काय, नो लोड. ज्यावेळेस लोड नाही त्यावेळेसचं आउटपुट काय आहे. आणि नंतर पॉवर सप्लायला त्याच आपण काय केलं, लोड अप्लाय केलेला आहे, परंतु कसं आहे, लोड रेजिस्टन्स मिनिमम आहे, त्यावेळेसचं जे व्होल्टेज आहे ते कसं असेल, किंवा त्याला म्हणू शकतो आपण फुल लोड, त्यावेळेस व्ही फुल. मग इथं काय आले, व्ही फुल लोड. देअरफॉर लोड रेग्युलेशन, त्याचा फॉर्म्युला इज इक्वल टू व्ही नो लोड मायनस व्ही फुल लोड डिवायडेड बाय व्ही नो लोड.
where VNL is equal to output voltage with no load or open circuit. ओपन सर्किट असताना त्या ठिकाणी आपल्याला माहित आहे की लोड करंट हा कसा असतो, 0 असतो. आणि ज्यावेळेस फुल लोड आहे त्यावेळेस लोड करंट हा कसा असेल, मॅक्झिमम असेल. त्याला म्हणतो आपण आउटपुट व्होल्टेज व्हेन लोड इज फुल. म्हणजे त्या ठिकाणी लोड आपण काय केलेला आहे, कनेक्ट केलेला आहे. बघा, पर्सेंटेज रेग्युलेशन, लोड रेग्युलेशन इज इक्वल टू, त्याला फक्त मल्टिप्लाय बाय 100 केलेला आहे. व्ही नो लोड मायनस व्ही फुल लोड बाय व्ही नो लोड इंटू 100. हे पर्सेंटेज रेग्युलेशन आपण या ठिकाणी याच्यावरून कॅल्क्युलेट करू शकतो. नंतर बघा, फॉर इन्स्टन्स इफ नो लोड व्होल्टेज इज 10 वोल्ट अँड इट ड्रॉप्स टू 9.8 वोल्ट व्हेन द लोड इज फुल, देन पर्सेंटेज लोड रेग्युलेशन इज इक्वल टू, ज्यावेळेस लोड कनेक्ट नव्हता त्यावेळेस आउटपुट व्होल्टेज 10 वोल्ट होतं आणि ज्यावेळेस लोड ॲक्च्युअल कनेक्ट झाला त्यावेळेस त्या ठिकाणी काही ना काही तर रेजिस्टन्स आला, त्याच्यामुळे व्होल्टेज ड्रॉप झालं. ते असेल 9.8 डिवाइड बाय 10 इंटू 100 इज इक्वल टू, जे काय येईल ते काय असेल 2% असेल, कारण 10 मायनस 9.8 0.2 येईल आणि त्याला आपण जर मल्टिप्लाय केलं 10ने तर काय येईल 2% त्या ठिकाणी काय असेल, लोड रेग्युलेशन असेल. बरोबर आहे. याच्यानंतर आहे बघा लाईन रेग्युलेशन. लाईन रेग्युलेशन म्हणजे काय, दिस कॅरेक्टरिस्टिक इज स्पेसिफाईड इन टर्म्स ऑफ व्हॅरिएशन ऑफ मेन्स लाईन सप्लाय. ही जी कॅरेक्टरिस्टिक्स आहे लाईन रेग्युलेशन, ही आपण कशी स्पेसिफाय करतो, इन टर्म्स ऑफ व्हॅरिएशन ऑफ मेन्स लाईन सप्लाय. म्हणजे याचा अर्थ ट्रान्सफॉर्मरवरून जी लाईन आपल्या घरामध्ये आलेली असते त्याला म्हणायचं मेन्स लाईन सप्लाय. त्याच्यामध्ये येणारे जे व्हॅरिएशन्स आहेत, जसं मी तुम्हाला आता सांगितलं, 230 वोल्ट त्याचा आउटपुट असेल तर ॲक्च्युअल ते आउटपुट आपल्याला कमी किंवा जास्त मिळत असेल त्याला म्हणतो आपण फ्लक्च्युएशन इन लाईन, मेन्स लाईन किंवा मेन लाईनमध्ये येणारे ते फ्लक्च्युएशन्स असतात. मग त्याच्यावरून आपण ही टर्म काय करतो, स्पेसिफाय करतो. बघा, इट टेल्स अस दॅट हाऊ मच चेंज इन आउटपुट इज प्रोड्युस्ड बाय अ पॉवर सप्लाय व्हेन लाईन AC सप्लाय व्हॅरीज फ्रॉम मिनिमम टू मॅक्झिमम व्होल्टेज. ही टर्म जी आहे लाईन रेग्युलेशन, हे आपल्याला काय सांगते तर किती चेंज आहे आउटपुट व्होल्टेजमध्ये. पॉवर सप्लायनं प्रोड्यूस केलेलं जे आउटपुट व्होल्टेज आहे त्याच्यामध्ये किती चेंज आहे, किंवा ज्या वेळेस लाईन AC सप्लाय व्हॅरीज, लाईन AC सप्लाय जो आहे तो व्हॅरी होतो कसा, मिनिमम टू मॅक्झिमम व्होल्टेज. बरोबर आहे. त्यावेळेस येणारा जो चेंज आहे तो किती आहे आपल्याला कोण सांगते, लाईन रेग्युलेशन सांगते. बरोबर आहे. आउटपुट व्होल्टेजमध्ये येणारा चेंज किती आहे तो आपल्याला ते आपल्याला कोण डिफाईन करते, हे लाईन रेग्युलेशन नावाची टर्म. इट इज ऑल्सो नोन ॲज सोर्स रेग्युलेशन अँड मेजर्ड इन टर्म्स ऑफ पर्सेंटेज. ही देखील क्वांटिटी आपण पर्सेंटेजमध्येच मेजर करतो आणि याला काय म्हणतात, सोर्स रेग्युलेशन असं देखील म्हणतात. बघा, पुअर लाईन रेग्युलेशन मीन्स DC आउटपुट व्होल्टेज ऑफ पॉवर सप्लाय व्हॅरीज बाय मोर अमाउंट्स, व्हाईल बेटर लाईन रेग्युलेशन इंडिकेट्स दॅट व्हेरी स्मॉल चेंज इन आउटपुट इज प्रोड्युस्ड बाय द सेम व्हॅरिएशन ऑफ लाईन सप्लाय व्होल्टेज. बरोबर आहे. फॉर एक्झाम्पल, अ पॉवर सप्लाय शोज 2 volt change and another power supply shows 0.05 volt change. When line voltage changes by 100 volt, then power supply A is having poor line regulation and power supply B is having better line regulation. बरोबर आहे. त्यांनी काय सांगितलं आपल्याला, इथे 2 एक्झाम्पल दिलेले आहेत. 2 पॉवर सप्लाय आहेत. एक आहे ज्याच्यामध्ये 2 वोल्टचा चेंज आहे, दुसरा पॉवर सप्लाय आहे ज्याच्यामध्ये 0.05 वोल्टचा चेंज आहे. ज्यावेळेस लाईन व्होल्टेजमध्ये काय होतात, चेंजेस होतात. बरोबर आहे. मग 100 वोल्टचा जर असेल, म्हणजे समजा आपण कन्सिडर केलं या ठिकाणी की लाईन व्होल्टेज जे आहे ते 100 वोल्टनं चेंज होत आहे दोन्ही पॉवर सप्लायच्या बाबतीमध्ये, तर पहिला पॉवर सप्लाय जो आहे त्याचं लाईन रेग्युलेशन हे कसं आहे, पुअर आहे ॲज कम्पेअर टू बी, म्हणजे सेकंड पॉवर सप्लाय. बरोबर आहे. त्याचं जर लाईन रेग्युलेशन कसं आहे, बेटर आहे. द सोर्स रेग्युलेशन or line regulation is defined as the change in output voltage for specified range of line voltage. बरोबर. चेंज इन म्हणजे ट्रान्सफॉर्मरवरून येणारी जी लाईन आहे त्याच्याच व्होल्टेजमध्ये चेंज असेल तर तुमचा जो हा DC पॉवर सप्लाय आहे रेग्युलेटेड, याच्यामध्ये देखील चेंज येणार आहे. फक्त तो चेंज किती प्रमाणामध्ये आहे त्याच्यावरून आपण त्याचं लाईन रेग्युलेशन किंवा त्याचे पर्सेंटेज काय आहे ते आपण ठरवतो. म्हणून इथं काय म्हणलं की चेंज इन आउटपुट व्होल्टेज फॉर स्पेसिफाईड रेंज ऑफ लाईन व्होल्टेज ठरलेलं असतं. प्रत्येक प्रकारचा DC पॉवर सप्लाय ठरलेलं असेल की 10 व्होल्टेजचा जर चेंज आला कमी किंवा जास्त, तर त्यावेळेस त्याचं जे आउटपुट व्होल्टेज आहे ते कितीनं रेग्युलेट केलं पाहिजे. तर त्यांनी सांगितलं आपल्याला लाईन पर्सेंटेज लाईन रेग्युलेशन किंवा सोर्स रेग्युलेशन इज इक्वल टू सोर्स रेग्युलेशन डिवायडेड बाय नॉमिनल व्होल्टेज इंटू 100. म्हणजे पर्सेंटेज SR इज इक्वल टू SR बाय NV इज इंटू 100 और SR इज इक्वल टू V
व्होल्टेज मॅक्स मायनस व्होल्टेज मिनिमम किंवा मॅक्झिमम व्होल्टेज मायनस मिनिमम व्होल्टेज. आता बघा याच्यानंतर आहे आउटपुट इम्पिडन्स. आउटपुट इम्पिडन्स म्हणजे काय? इम्पिडन्स म्हणजे अपोजिशन ऑफर्ड बाय दॅट पर्टिक्युलर रेजिस्टन्स और दॅट पर्टिक्युलर इलेक्ट्रिकल एलिमेंट टू फ्लो ऑफ अल्टरनेटिंग करंट और व्होल्टेज, त्याला आपण इम्पिडन्स असं म्हणतो. आता आउटपुट इम्पिडन्स म्हणजे काय? सिन्स पॉवर सप्लाय इज सोर्स इट्स आउटपुट इम्पिडन्स इज ऑलवेज मिनिमम. त्याने काय म्हणले? पॉवर सप्लाय इज अ सोर्स. पॉवर सप्लाय असा सोर्स आहे ज्याचा आउटपुट इम्पिडन्स हा कसा असतो? ऑलवेज मिनिमम असतो. इट इज द इफेक्टिव्ह आउटपुट रेजिस्टन्स ऑफ पॉवर सप्लाय अँड युजिंग अन इमिटर follower circuit in the output of power supply normally reduces the output impedance. आता याच्यामध्ये आउटपुट इम्पिडन्स काय आहे सर्किटचा तो आपल्याला त्यांनी सांगितलेला आहे. याच्यावर एक एक्झाम्पल देखील आहे, ते आपण या ठिकाणी नेक्स्ट लेक्चरला बघूया. ठिकाणी थांबू आपण. थँक्यू.